नमस्कार, मी संजय खंदारे, तुमचा फूड फिरस्ता. तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे बच्चे कंपन्यांची आवडती आणि तुमचीही लाडकी अशी एक ब्रेडची रेसिपी. आजकालच्या वातावरणामध्ये ब्रेड मिळणं किंवा जाऊन विकत घेणं किती दुरापस्त आहे याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना असेलच. म्हणून एक साधी सोपी रेसिपी घर बसल्या कशी करता येईल याचा एक प्रात्यक्षिक आज दाखवतो. ब्रेडसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यीस्ट. बऱ्याच ठिकाणी मी व्हिडिओ बघितले की बिना यीस्टचा ब्रेड बनवा वगैरे, पण त्याचा रिझल्ट कसा चांगला येत नाही, कारण का दही जर त्यामध्ये मिक्स केलं तर दही कधी कधी आंबट होतं आणि ब्रेड पण आंबूस लागतो. त्यामुळे यीस्ट शिवाय शक्यतो माझ्या मते तरी ब्रेडला पर्याय नसतो. यीस्ट तुमच्याकडे जर थोडं जरी असेल तरी तुम्ही त्याच्यापासून भरपूर यीस्ट बनवू शकता. त्याचा एक प्रयोग मी केला की मी यीस्टचे माझ्याकडे एक 10-12 दाणे उरले होते. ते दाणे मी घेतले, त्याच्यामध्ये एक 2 वाटी दूध टाकलं आणि साखर टाकली आणि रात्रभर ठेवून दिलं. तर त्या दुधाचं पण यीस्टमध्ये कन्व्हर्जन झालं आणि तो पूर्णच्या पूर्ण यीस्ट मला ब्रेडसाठी वापरता येऊ शकतो. शक्यतो बेकरीमध्ये असंच करतात. तर ब्रेड बनवायला आपण घेतोय सर्वसाधारण 200 ग्राम मैदा, 1.25 कप दूध, किंचित मीठ, जवळजवळ 3 ते 4 चमचे यीस्ट, हो, आणि 1 चमचाभर साखर टाकायला विसरू नका, कारण साखरेने एक छान फ्लेवर येतो आणि यीस्ट फर्मेंटेशनला पण चांगला वाव देतो. तर मैदा एका भांड्यात घ्या, त्यामध्ये मीठ, यीस्ट आणि दूध टाकून चांगलं ते मळून घ्या. हाताने मळा किंवा मशीनने मळा, तुमच्यावर आहे. तर चांगलं ते मिश्रण एकजीव करा. पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती पातळ ठेवायची, घट्ट नसावी, कारण पातळ असेल तर ब्रेड चांगला फुलतो, घट्ट असेल तर ब्रेड तुमचा कडक होईल, फुलणार नाही. एक ट्रिक. तर चांगलं मळून घेतल्यानंतर त्याला एक सर्वसाधारण 30 मिनिटं झाकून ठेवून टाका. तुमचं पीठ जे असेल ते चांगलं फुललेलं असेल. फुलल्यानंतर ते पीठ पुन्हा एकदा मळून घ्या आणि अजून एक 10 मिनिटं ठेवा. 10 मिनिटं ठेवल्यानंतर ते पुन्हा फुलून आलेलं दिसेल. ते फुलून आलेलं पीठ तुम्ही ट्रेमध्ये काढा आणि अजून एक 5 मिनिटं ठेवा. ट्रेमध्ये जेव्हा तुम्हाला ते पीठ वर आलेलं दिसतं तेव्हा आतमध्ये छान एअर पॉकेट्स तयार झालेले असतात. आता तुम्ही तो ट्रे ओव्हनमध्ये टाका आणि सर्वसाधारण 160 डिग्री 45 मिनिटासाठी सेट करा. तुमचा ब्रेड छान वर फुलून आलेला दिसतोय. त्याला आता जरा बाहेर काढा आणि वरच्या बाजूला एक छानपैकी बटरचा ब्रश फिरवा, जेणेकरून वरच्या बाजूला तुमचा ब्रेड एकदम क्रिस्पी होतो. तुमचा ब्रेड आता तयार झालेला आहे. त्याला आता बाहेर काढा. घरामध्ये जी दातेरी सुरी अवेलेबल आहे त्याने तो ब्रेड कापून घ्या, बटर लावून भाजून छानपैकी एन्जॉय करा.